नमस्कार, स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे प्रसादाचा शिरा. शिरासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी रवा, 1 वाटी साजूक तूप, बदाम, काजू, चारोळी, बेदाणे, वेलची पूड आणि 1 वाटी रव्यासाठी आपल्याला लागणार आहे मेजरमेंट 3 वाटी दूध. आपण दूध उकळायला ठेवले आहे. दुधाला छान उकळे आले आहे. शिरा बनवताना आपल्याला उकळत्या दुधाचाच उपयोग करायचा आहे. दुसरीकडे आता आपण कढई गरम करायला घेऊ. त्यात 1 वाटी साजूक तूप घेऊ. तूप हे चांगले गरम झाले की त्याच्यात काजू बदामाचे तुकडे फ्राय करून घेऊ. काजू बदामाचे तुकडे छान फ्राय झाले. याला आता आपण काढून घेऊ. गॅसचा फ्लेम हा आपण कमीच ठेवायचा. तूप हे चांगले गरम झाले आहे. त्यात आता 1 वाटी रवा भाजून घेऊ. रवा हा मंद आचेवरच आपल्याला भाजायचा आहे. रवा हा चांगला भाजला गेला तर तो दाताला चिटकल्यासारखा होत नाही. शिरासाठी रवा कसा भाजला त्यावर सगळी चव अवलंबून असते. साधारण 10 मिनिटं मंद आचेवर आपला रवा हा छान भाजला गेला. आता त्यात आपण दूध घालू. गरम दूध मिक्स करताना ते हळूहळू घालायचे म्हणजे छान मिक्स होते. बघा, आता आपला रव्यात दूध छान मिक्स झाले. 2 मिनिटातच रव्याने सगळं दूध शोषून घेतलं. आता आपण याच्यावर एक वाफ काढून घेऊ. दूध व रवा छान वाफवला गेला की त्याच्यानंतरच त्याच्यात साखर घालायची. 1 वाटी रव्यासाठी आपल्याला 1 वाटी साखर हे प्रमाण आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्तही करू शकता. आता आपण याला छान मिक्स करून घेऊ. आपण हा बारीक रव्याचा शिरा केला आहे. बारीक रव्यासाठी आपल्याला 1 वाटी रव्यासाठी 3 वाटी दूध, 1 वाटी साखर व जाड रव्यासाठी आपल्याला 4 वाटी दूध हे प्रमाण आहे. बघा, रवा छान आपला वाफवला गेला. आता आपण याच्यात ड्रायफ्रूट घालू. चारोळी, बेदाणे, काजू बदाम फ्राय केलेले व सगळ्यात शेवटी वेलची पूड. वेलची पावडर आपल्याला ही शेवटीच घालायचं आहे म्हणजे त्याचा सुगंध छान येतो. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. मी त्याच्यात तुळशीचं पान देखील घातलं. प्रसादाचा शिरा म्हटला म्हणजे त्याच्यात तुळशीचं पान तर हवंच. आता आपण याला एक वाफ देऊ. रवा हा गरम तूप झाल्यावरच भाजायचा. तुम्ही जर थंड तुपात रवा घातला तर तो पाहिजे तसा फुलणार नाही. तयार आहे आपला प्रसादाचा शिरा. आता आपण त्याला सर्व करून घेऊ. छान सुगंध सुटलाय आपल्या प्रसादाच्या शिराला. वाव, एकच नंबर, यम्मी. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत. नमस्कार.